Hello student. Now the remaining or the last part, it is for the Cop and the Anthem. Now we will see the remaining story. Okay. Now we have completed in the last video that is the Sophie is behave like a drunken person. His harsh voice, his gibberish, etc. Now the policeman merely trailed his club, turned his back to Sophie, and remarked to a citizen. Tits, one of them L leads celebrating the goose egg they gave to the Hadford College, noisy, but no harm, we have instruction to let them be. आणि तो पोलीस जो आहे तो सांगतो की पोलीस आपला तो हातामध्ये जो क्लब आहे, जो दांडका आहे, जो पोलिसांच्या हातामध्ये असतो, त्याने तो सोफीच्या पाठ फिरवून एका इस्माला तो म्हणाला की हार्टफोर्ड कॉलेजच्या 0 गुणाने हरवल्याबद्दल जी मुलं आहेत एल कॉलेजची ती आनंद साजरा करतात. म्हणजे आज जी मुलांनी एल कॉलेजच्या मुलांनी हार्टफोर्ड कॉलेजच्या मुलांना हरवलेलं आहे, त्यामुळं त्यांनी आज कितीही दंगा केला तरी त्यांना अटक करायची नाही किंवा त्रास द्यायचा नाही. आणि सोफी हा 20 to 25 इयर्स एवढाच आहे, त्यामुळे तो पण एक कॉलेज मुलासारखं दिसत आहे. आणि त्या पोलीस सांगतो की त्यांना आज आम्ही अटक करू शकत नाही, आज कितीही त्यांनी गोंधळ केला किंवा काही झाला तरी. आणि हे सोफी ऐकतो. अँड disconsolate Sophie stopped his unwailing racket. Would never be policeman lay hands on him. In his fancy, the island seemed unattainable Arcadia. He buttoned his thin coat against the chilling wind. आणि हे ऐकून की आज कोणालाही अटक करायचं नाही, निराश झालेला सोफी, त्याचा फुकट गेला हा सर्व ज्या काही त्या ॲक्टिव्हिटी त्याने केले होत्या तुरुंगात जाण्यासाठी. एखादा पोलीस त्याला कधीच पकडणार नाही का असं त्याला वाटू लागले. आणि तो जो आयलँड आहे तो एक आर्कॅडिया आहे, कल्पना विश्व आहे, म्हणजे एका कल्पनेतला असाच मृगजळासारखं ते बेट त्याला वाटू लागलं. कधीही आपण तिथे जाणार नाही असं ते तुरुंग त्याला वाटू लागलं. आणि विंटर सीझन येत असल्यामुळे थंड हवेपासून वाचण्यासाठी तो आपल्या कोटनाची बटणे बंद करतो. अँड नेक्स्ट, in cigar store he saw a well-dressed man lighting a cigar at the swing light. He had set his silk umbrella by the door at entering. Sophie stepped inside, grabbed the umbrella and sauntered off with the slowly. The man at the cigar light followed hastily. My umbrella, he said sternly. आणि परत आणखीन एक कल्पना त्याला सुचते. परत तो प्लॅन बनवतो. सिगाराच्या दुकानात लटकते दिव्याखाली एक झकपक पोशाख घातलेला एक माणूस सिगार पेटवताना त्याला दिसतो आणि त्याने त्याची एक रेशमी छत्री तिथे ठेवलेली आहे. सोफी आत पाऊल टाकले, छत्री त्यानं पाहिली आणि शांतपणे ती छत्री उचलली आणि निघून पळाला. आता सिगार पेटवत असणारा जो माणूस आहे त्याला ती छत्री दिसते आणि तो जोरात ओरडतो, माझी छत्री. तो कठोर आवाजात म्हणाला, माझी छत्री, माझी छत्री. असं भुरटी चोर आहेत ते. आणि तो उपहासाने सोफीला त्याने विचारलं, मग पोलिसांना बोलव की ही घे तुझी छत्री, असं त्याला म्हणायचं. तर सोफी त्याला म्हणतो, ओ इट इज युअर अम्ब्रेला, ही तुझी आहे का, स्नेड सोफी. आणि जसा काही तो त्याला चिडवते असं तो हसतो आणि म्हणतो, मग बोलव ना पोलिसांना, मी तुझी छत्री चोरत आहे, तुला दिसत नाही का. वेल वाय डोंट यू कॉल अ पोलीस, तू पोलिसांना का नाही बोल. वाय डोंट यू कॉल अ पोलीस, आय टूक इट युअर अम्ब्रेला, मी तुझा अम्ब्रेला घेऊन पळून जातोय. वाय डोंट यू कॉल अ कॉप, तू पोलिसांना का नाही कळवत, मी एक भुरटा चोर आहे. बघ तिथं कोपऱ्यावरतीच पोलीस उभा आहे, देर इज अ स्टँड वन ऑन द कॉर्नर, कोपऱ्यावरतीच एक पोलीस उभा आहे आणि मी तुझी छत्री घेऊन पळून जातोय, तुला दिसते ना, मग जा ना, बोलो तू, असं तो छत्रीच्या मालकाला म्हणू लागला. देन द अम्ब्रेला ओनर slowed his steps. Sophie did likewise with the premonition that luck would again run against the policeman eye at the two curiously. आणि छत्रीच्या मालकाने जो त्याच्या मागे पळत होता छत्रीसाठी तो हळूहळू चालू लागला आणि तो परत पोलिसांना बघून परत फिरला. आणि सोफी मात्र त्याला आश्चर्य वाटलं की हा पोलिसांना का नाही सांगत. तो कुतूहलाने त्याला पाहू लागला. नक्कीच मग तो छत्रीवाला माणूस, अहो, जेव्हा त्याला पोलीस येताना दिसला तेव्हा तो म्हणतो, ऑफकोर्स सेड द अम्ब्रेला मॅन, विल यू नो हाऊ दिस मिस्टेक्स ऑकर इफ इट इज युअर अम्ब्रेला. आय होप यू विल एक्सक्यूज मी, आय पिक्ड इट दिस मॉर्निंग इन अ रेस्टॉरंट. इफ यू रेकग्नाइज इट ॲज युअर्स, वाय आय होप आय विल. आणि तो व्यक्ती, तो छत्रीवाला माणूस म्हणायला लागता, अहो ही छत्री असेल तर अशा चुका घडतात हे तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही मला माफ कराल का. आज सकाळीच ही छत्री मी चुकून एका रेस्टॉरंटमधून उचलली. आय पिक्ड इट अप मॉर्निंग इन अ रेस्टॉरंट.
इफ यू रेकग्नाइज इट इज युअर, जर तुम्हाला वाटत असेल ही तुमची ओळख पटली असेल, ही चुकून, असं माहिती आहे अशा चुका होतात, माणूस आपली समजून दुसऱ्याची छत्री उचलून आणतो, तसंच मी ही छत्री उचलून आणली होती आणि ही माझी छत्री नाही, आता मला वाटतं ही तुमची छत्री आहे का, ही तुमची असेल, तुमच्या ओळखीची असेल तर मग तुम्ही ठेवू शकता, मला असं वाटतं. तेव्हा सोफीला राग येतो. अँड देन सोफी सेड, ऑफकोर्स इट्स माइन, सेड सोफी सॅवेजली. आणि ही छत्री ॲक्च्युअली सोफीचीच होती. अँड द एक्स अम्ब्रेला मॅन रिट्रीटेड. द पोलिसमॅन हरीड टू a sit a hall blonde in a opera clock across the street in front of a streetcar that was approaching 2 blocks away. आणि अर्थातच ही माझी छत्री असं सोफी जेव्हा रागून त्याला म्हणतो. छत्री गमावलेला माणूस माघारी वळला. 2 ब्लॉक अंतरावरून स्ट्रीट कार येताना पण पोलीस पलीकडच्या रस्त्यावर ओपेरा जागा घालून असणाऱ्या उंच ब्लॉन्डच्या गायीने मदत करायला गेला. सोफी पूर्व दिशेला दुरुस्तीमुळे खराब झालेल्या रस्त्याच्या दिशेने निघाला. त्याने रागाने छत्री एका खड्ड्यात फेकली. हेल्मेट घालणारे दंडुके बळवणाऱ्या लोकांबद्दल चडपडत तो काहीतरी बडबड करत निघाला, कारण त्याला आता खूप राग आला होता. त्याला तावडीत सापडायची इच्छा होती, मात्र त्याला काही असं झालेलं नाही. त्याने 2-3 प्लॅन बनवले, परंतु ते अजिबात सक्सेसफुल झाले नाहीत. लेन सोफी रीच वन ऑफ द ॲव्हेन्यू टू द ईस्ट वेअर द glitter and turmoil was befriend. He dragged himself towards the Madison Square, for the hymning instinct survived even when he homies in Parliament. But on an unusually quiet corner, Sophie came to a standstill. Here was an old church, quiet and rambling and gabbled. आणि थोडं अंतर चालून झाल्यानंतर सोफी झगमगाट आणि गडबड कमी असणाऱ्या पूर्व दिशेच्या रस्त्याकडे सोफी गेला. दॅट हे देर वॉज अन ओल्ड चर्च, जिथे काय आहे एक त्याच बाकाकडे हेच त्याचं घर होतं. तो नेहमी त्याच बेंचवरती बसलेला असायचा. तरी घरच्या ओढीने पाय ओढत तो मॅडिसन चौकाच्या दिशेने जाऊ लागला. आणि तो जात असताना मॅडिसन स्क्वेअर, मॅडिसन चौक, फॉर द होमिंग इन्स्टिट सर्वायविंग इवन ही होम इज अ पार्क बेंच. Then what happened next? But an unusually quiet corner, Sophie came to a standstill. मात्र अतिशय शांत वळणावर तिथे सोफी जो आहे तो थांबला. तिथे एक जुनं आणि विलक्षण असं मोठं चर्च होतं. रॅम्बलिंग अँड गेल. थ्रू वन व्हायलंट सेंटेड विंडो अ सॉफ्ट लाईट ग्लोड, वेअर नो डाऊट द ऑर्गॅनिस्ट लॉयटर्ड ओव्हर द कीज, मेकिंग शुअर ऑफ हिज मास्टरी ऑफ द कमिंग सबाथ. आणि एका जांभळ्या रंगाच्या काचेच्या खिडकीतून मंद प्रकाश येत होता. तेथे कोणीतरी बहुधा ऑर्गन वाजवणारा सफाईदारपणे स्वरपट्ट्याची बोटे फिरवत होता. सॅबॅथ सणासाठी, सॅबॅथ इट इज अ फेस्टिवल, a day of religious observance and abstinence from work kept by the Jews and Christian. So it is celebrated as a festival, Sabbath. आणि त्याची कदाचित कोणीतरी तयारी करत असेल असं सोफीला वाटतं. आणि ड्रिफ्टेड आउट सोफीज इयर. आणि ते प्रार्थना गीत सोफीला तिथं ऐकू होतं, जे आपल्या आजच्या लेसनचं टॉपिक आहे, कॉप अँड द अँथेम, म्हणजे पोलीस आणि प्रार्थना गीत. आणि कोणीतरी त्या प्रार्थना गीताचा सराव करतं. तिथून गोड मधुर असे संगीत सोफीच्या कानावर पडत होते आणि लोखंडी कुंपणापाशी तो एका जागी तिथेच ते मधुर गाणं ऐकत उभा राहिला. द मून वॉज अबोव, फुल अँड रेडियंट, व्हेकल अँड पेडिस्ट्रेन वेअर फ्यू. पूर्ण तेजस्वी असा चंद्र होता. वाहने व पादचारी, पेडिस्ट्रेन, पायी चालणारे माणसं जातेत होती. स्पॅरोज ट्विटर, चिमण्यांचा आवाज, चिमण्या चिवचिवत होत्या. Sleepingly in the eaves, or a little while the scene might have been a country churchyard, and the anthem that the organist play cemented Sophie to the iron fence. आणि जो काही ऑर्गॅनिस्ट तो गाणं प्रार्थनागीत म्हणत होता, तो एका लोखंडी कुंपणापाशी उभा राहून सोफी ऐकत होता. आणि हे गीत त्याला अतिशय आवडलं. जेव्हा त्याच्या आयुष्यात त्याची आई होती आणि त्याला त्याची आठवण झाली, अँड ही स्टॉप देअर लिसनिंग द म्युझिक. देन for he had known it will be in the day when his life contained such a thing as mother, roses, ambitions, friend, immaculate thought and color. Immaculate thought, perfectly clean and tidy. अतिशय स्वच्छ. म्हणजे तो पण एक असा व्यक्ती होता, जेव्हा त्याची आई होती, गुलाबाची फुलं होती, त्याच्या आशा होत्या, अपेक्षा होत्या, मित्र होते, मित्रपरिवार होता. तो एक चांगला सद्विचारी आणि सद्वर्तनी लोकांमध्ये वावरायचा. आणि त्याला हे सर्व त्याला आठवू लागलं, हे त्याला चांगलंच माहीत होतं. द
conjunction of Sophie's respective state of mind and the influence about the old church brought a sudden and wonderful change in his soul. आणि ते जेव्हा प्रार्थना गीत त्यानं ऐकलं, त्याच्या हृदयामध्ये अचानकपणे एक बदल घडून आला. तो काही एका वॅगाबाउंड माणसासारखा वागत होता. त्याला ते अयोग्य वाटू लागलं, त्याला त्या दिवसांची घृणा वाटू लागली आणि त्याला ते नष्ट करावं असं वाटू लागलं. ही unworthy desires, dead hopes, wrecked faculties and best movies that fed up with the existence. And also it is a moment his heart responded thrillingly into the strange mood, a strong impulse moved to him. आणि ह्या सर्व अवस्था त्याला त्याची कार्यशक्ती जी आहे ती संचारल्यासारखी त्याला वाटू लागले. आपण एक निरर्थक आयुष्य जगत होतो, आत्ता आपल्याला पूर्णपणे व्यस्त राहून आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात केली पाहिजे असं त्याला वाटू लागलं. त्या क्षणी त्याच्या हृदयामध्ये विचित्र मनस्थितीला उल्हासित करणारा प्रतिसाद मिळाला. एका तीव्र प्रेरणे, इच्छाशक्तीने वस्तुस्थितीला तोंड देत आपण त्यातून मार्ग बाहेर काढला पाहिजे असं त्याला वाटू लागलं. अँड बॅटल विथ द desperate fact he would pull himself out of the mire and would make a man of himself again. आणि आपण हे सर्व जुनी मरगळ झटकून देऊन पुन्हा आपलं व्यक्तिमत्व निर्माण केलं पाहिजे. त्याला गुलाम करून टाकलेल्या या पापी मनोवृत्तीवर म्हणजे जो आळस आहे तो झटकून देऊन पुन्हा आता आपली अजून वेळ गेलेली नाही, आपण पुन्हा मेहनत करू शकतो, तो अजून एक चांगला तरुण म्हणून समाजामध्ये वावरू शकतो अशी इच्छाशक्ती त्याच्यामध्ये जागृत झाली आणि तो न डगमगता त्याचा पाठपुरावा करू लागला. देअर वॉज अ टाईम ही वॉज यंग एट, कारण तो अजून तरुण होता, 22-25 वर्षाचा होता. ही वुड रिसरेक्ट हिज ओल्ड एगर ambitions and pursue them without flattering. The solemn but sweet organ note had set up a revelation in him. Tomorrow he would go into the roaring downtown district and find work. A fur importer had once offered him a place as a driver. He would somebody in the world he would. आणि ऑर्गनच्या त्या पवित्र आणि मधुर स्वराने त्याच्या अंतर्मनात क्रांती घडवली होती. तो प्रार्थना गीत त्याने काय ऐकलं, उद्या तो गजबजत शहरात जाऊन काम शोधू लागला. एका फर इम्पोर्टर होता, त्याच्याकडे एका ड्रायव्हरची नोकरी त्याने देऊ केली आणि त्याला असं वाटू लागलं की आता आपण कोणीतरी आहेत, आपण समबडी आहेत आणि आपण असंच आपलं कार्य चालू ठेवलं पाहिजे. Sophie felt a hand laid an arm. He looked quickly around into the impassive face of policeman. आणि आता त्याने ठरवलं की आपण नोकरी करायची, कामधंदा करायचा, चांगलं आयुष्य जगायचं, चोरी करून तुरुंगामध्ये जायचं स्वप्न अजिबात बघायचं नाही. आणि एका लॅविश पॉश कारच्या जवळ जाऊन तो तिथे उभा राहतो आणि तिथे गेल्यानंतर तिथे त्याला एक पोलीस दिसतो. व्हॉट आर यू डुईंग हिअर, आस्क द ऑफिसर. आणि तर ऑफिसर विचारतो की तू इथं काय करत आहे. तेव्हा सोफी बोलतो नथिंग सेड सोफी, काही नाही. देन ही कम अलॉंग विथ मी सेड पोलिसमॅन, चल माझ्याबरोबर, 3 महिने तुरुंगात राहशील ना तेव्हा तुला कळेल. 3 months ऑन द आयलँड अँड सेड द मॅजिस्ट्रेट इन द पोलीस कोर्ट द नेक्स्ट मॉर्निंग. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कोर्टातील न्यायाधीशासमोर तुला ही गाडी चोरण्याचा तो एका कारसमोर उभारल्यामुळे त्याला पोलिसाला असं वाटतं की त्या कारला काहीतरी करण्याचा तो प्रयत्न करतो आणि संशय येतो त्याला की हा चोर आहे किंवा हा काहीतरी नुकसान करायला इथं आलेला आहे आणि पोलीस त्याला पकडून नेतो. जेव्हा सोफी हा वेगाबाउंड होता, काही काम करत नव्हता, त्याला तुरुंगात जायची स्वप्न त्याचं होतं, तेव्हा त्याने कितीही क्राईम करून तो अजिबात पकडला गेला नाही. बट जेव्हा तो चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करू लागला, तो पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न करत होता. द आयरनी ऑफ फेट, नशीब त्याचं, इट इज नोन एज अ आयरनी इज दॅट द मोमेंट ही रिअलाइज ही वॉन्ट टू लीड अन ऑनेस्ट लाईफ बट द अनफॉर्च्युनेटली पोलीस अरेस्ट हिम. अँड दिस इज हाऊ द Cop and the Anthem. It is a twisted story. Sometimes smile on the face of the reader and sometimes the tears in the eyes. Smile and rise अशी कन्सेप्ट जी आहे ओ हेनरीची. दिस इज हाऊ द व्हेरी ब्युटिफुल स्टोरी, काइंड ऑफ ए सटायर. नाउ डेज दोज पीपल आर रिअली बॅड. वी डोंट थिंक टू प्रिटेंड लाईक अ बिहेव लाईक अ गुड ह्युमन. म्हणजे खरंच वाईट माणसं आहेत ती आजकाल चांगुलपणाचा नकाब घालून फिरतात आणि चांगल्या माणसांना मात्र सफर करावं लागतं. अँड इट इज अ मॉरल ऑफ स्टोरी. आय होप दॅट ऑल व्हिडिओज यू लाईक इट, यू अंडरस्टँड द स्टोरी, सो प्लीज लाईक इट. थँक यू.